हे गुड मॉर्निंग गाईज, मी प्रशांत साबळे स्वागत करतो तुमचं आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे ट्रॅव्हलर प्रशांत ब्लॉग. लास्ट व्हिडिओ तयार केला मी माझं इंट्रोडक्शन देण्यासाठी. तर हा व्हिडिओ आहे आपला एक अनबॉक्सिंग ॲक्च्युली हा अनबॉक्सिंग व्हिडिओ असणार आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं की माझा आवाज थोडा कमी जास्त येत होता किंवा खालीवरती होत होता. त्याचं कारण असं की आपल्याकडे प्रॉपर माईक सिस्टीम नव्हती. जो आपल्या व्हिडिओ तयार करण्यासाठी किंवा आपल्या आवाज रेकॉर्ड करण्यासाठी माईक सिस्टीम नसते, ती माईक सिस्टीम आपल्याकडे नव्हती. त्यामुळं तो आवाज तसा खालीवरती येत होता. तर तीच वस्तू आपण आज परचेस केलेली आहे. तर ती ऑनलाईन मागवलेली आहे, ती आजकाल आलेली आहे. त्याचं आज आपण अनबॉक्सिंग करणार आहोत. तर त्या बॉक्समध्ये काय काय जी वस्तू घेतलेली आहे त्याच्यामध्ये काय काय फीचर्स आहेत किंवा तो माईक, त्याची प्राईस, तो कुठून परचेस करता येईल, कसा परचेस करता येईल, हे तुम्हाला मी आज व्हिडिओमध्ये सांगणार. तर हा आहे बोयाचा BY M1 माईक. तो आता आपण अनबॉक्स करूया. एक त्यांचं असं एक कॉम्प्लेट येतं, एक बुक येतं माहितीसाठी. जर तुम्हाला काही इन्स्ट्रक्शन याचे वाचायचे असतील तर तुम्ही ते वाचू शकता परचेस केल्यानंतर. अजून याच्यामध्ये हे पहा, असं एक पाऊच येतं, त्याला बोया वरती त्याचं ब्रँडिंग नेम दिलेलं आहे. तर त्याच्या आतमध्ये काय आता काय काय येतं आपण चेक करूयात. 1.8 इंचची ॲडॅप्टर प्लग आहे. त्यानंतर हे जे क्लिप आहे जे आपण कॉलरला लावू शकतो. नंतर हे एक माईकवरती बाहेरचा नॉईस न येण्यासाठी हे कवर आहे. ज्यावेळेस आपण बोलतो त्यावेळेस जो नॉईस येतो बाहेरचा, हवेचा आवाज वगैरे, ते याने कंट्रोल होतो. हा आहे आपला बोयाचा M1 माईक. सो केबल तशी भरपूर लांब आहे अशा पद्धतीने. आता मी हा तुम्हाला जॉईन करून दाखवतो आणि आवाजामध्ये काय डिफरन्स वाटतो आहे ते मला तुम्ही कमेंटमधून सांगा. तर मित्रांनो, आता माझ्या आवाजामध्ये काही फरक जाणवत असेल, तुम्हाला नक्कीच जाणवत असेल, कारण आपण यूज करतो आहे आता बोयाचा BY M1 माईक, जो रेकॉर्ड करताना आपण हा यूज केलेला आहे. आणि आधी जो यूज करत होतो, ॲक्च्युली यूजच नव्हतो करत, फक्त नॉर्मल रेकॉर्ड करत होतो आपण. त्यामुळे जो बाहेरचा नॉईज आहे, जो बाहेरचा आवाज आहे हवेचा वगैरे, तो येत होता. आता याच्यामध्ये तुम्हाला हवेचा आवाज अजिबात येणार नाही. फक्त मी जे बोलत तो एकदम क्लिअर आवाज येईल. आणि आपण जो मागचा इंट्रोडक्शनचा व्हिडिओ तयार केला होता, तर त्याच्यामध्ये मी सांगितलं होतं तुम्हाला की आपण नेक्स्ट व्हिडिओ लवकरच तयार करू. ॲक्च्युली हा माईक आणला मी. माईक आणल्याच्यानंतर मला असं वाटलं की आपण आपल्या ऑडियन्सला सांगावं की इथून पुढच्या जो काही व्हिडिओ येणार आहे तो आपण या बोया BY M1च्या माईकच्या माध्यमातूनच रेकॉर्ड करणार आहोत. त्यामुळं नॉईज वगैरे जो काही नॉईज येणार आहे तो अजिबात येणार नाही आहे. शक्यतो आता जो नेक्स्ट व्हिडिओ असेल, आय थिंक तो ट्रॅव्हलिंगचा आणि डेली ब्लॉग असू शकतो.
कारण काय एक 2 ते 3 दिवसामध्ये मी पुण्याला जातो आहे. पुण्यामध्ये माझा मोठा भाऊ पुण्यात राहतो. तर ॲक्च्युली त्यांना घरी आणायला जायचं आहे मला. तर तो व्हिडिओ नक्की तुम्ही बघा आणि तो डेली ब्लॉगचा व्हिडिओ असणार आहे. मी तो 100% रेकॉर्ड करणार आणि तो तुमच्यापर्यंत तो व्हिडिओ येईल. सो थँक्यू. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आवाजात काय चेंज झाला तेही कमेंट करा आणि इथून पुढं व्हिडिओ येतील ते सर्व भारी राहतील. तर तुम्ही हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. थँक्यू.